जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्ही तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच MJ क्रिएशन 03 चॅनलवरती। मित्रांनो, चॅनलवरती नया असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि सोबत बेल आयकॉन ऑल पर सिलेक्ट करा, कारण की मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करणार तर सर्वात आधी तुम्हाला आपली नोटिफिकेशन येऊन जाणार। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ महाराजांवर बनवला आहे मित्रांनो, तर शिवाजी महाराजांवर। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप कडक झाला, त्यामुळे तुम्ही एंड तक पहा। तर चला मित्रांनो, आपण न टाइम वेस्ट घालवता आपण आजचा व्हिडिओचा डेमो व्हिडिओ बघून घ्या। मित्रांनो, व्हिडिओ डेमो कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा। तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे बिटमॅप प्रोजेक्ट आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्याला लाईट मोशन ॲपची जरूरत आहे मित्रांनो। लाईट मोशन ॲप नसेल तर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण लाईट मोशन पिन केलं आहे मित्रांनो, तिथून आपल्याला डाउनलोड करून घ्या। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला शिवाजी महाराजांचे फोटो घेऊन घ्या लागते मित्रांनो, अशा प्रकारे। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर आपल्याला मित्रांनो अशा प्रकारे 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून अशा प्रकारे एक्स्ट्रा पार्ट उरत असेल तर काढून टाका लागते। तर मित्रांनो, सोप्या पद्धतीने आपल्याला सर्व प्रकारे फोटो ॲड करायला लागते। तर चला मित्रांनो, मी सर्व फोटो ॲड करून येतोय। तर मित्रांनो, आपण पाहू शकता मित्रांनो, मी सोप्या पद्धतीने फोटो ॲड केलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे। तर मित्रांनो, आता आपल्याला काय करायला प्लसवाल्या टॅप करून मित्रांनो अशा प्रकारे एक शॅडो पेन जे आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल मित्रांनो, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन मित्रांनो अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे। तर मित्रांनो, परत मित्रांनो आपल्याला प्लसवाला आयकॉनवर क्लिक करून अशा प्रकारे एक PNG मिळून जाईल मित्रांनो। तर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड करायला विसरू नका। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो ॲडजस्ट करून घ्यायचा मित्रांनो बरोबर। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो लास्टपर्यंत जायचा मित्रांनो, दोन्ही लेअर आपल्याला अशा प्रकारे व्हिडिओच्या हिशोबाने ओळून घ्यावं लागते। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो आता आपली बारी आहे मित्रांनो शेक इफेक्ट। आता मित्रांनो, शेक इफेक्ट कसं द्यायचं ते आपण पाहू शकता मित्रांनो। शेक इफेक्ट द्यायसाठी आपल्याला बॅक येऊन जावं लागते मित्रांनो। बॅक आल्यानंतर मित्रांनो, आता जे पहिली शेक इफेक्ट आहे मित्रांनो ते लास्टपर्यंत देऊया, लास्टपर्यंत देऊया। तर मित्रांनो, एक कॉपी करायची मित्रांनो, पहिली शेक इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला पहिला फर्स्ट बीटवर येऊन जावं लागते मित्रांनो। इफेक्टवर क्लिक करून त्रिडोडम पेस्ट इफेक्ट करायला लागते मित्रांनो। परत मित्रांनो आपल्याला इमेजवर क्लिक करून इफेक्ट आणि त्रिडोडम पेस्ट इफेक्ट करायला लागते मित्रांनो। परत मित्रांनो आपल्याला इमेजवर क्लिक करून आपल्याला इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि त्रिडोडम पेस्ट इफेक्ट करायला लागते मित्रांनो अशा प्रकारे। मित्रांनो, आपल्याला इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि त्रिडोडम पेस्ट करायला लागते मित्रांनो अशा प्रकारे सोप्या पद्धतीने। परत मित्रांनो आपल्याला काय करायला लागते मित्रांनो, 13.9 सेकंडवर जाऊन हे इफेक्ट लावा लागते मित्रांनो अशा प्रकारे। तर मित्रांनो, आपली सर्व प्रकारे पहिली शेक इफेक्ट आपली ॲड झाली आहे मित्रांनो। आता दुसरी शेक इफेक्ट कशी लावायची आपण पाहू शकता। आपल्याला शेक इफेक्ट प्रेसेट लिंक ओपन करायची आहे मित्रांनो, आणि दुसरी आपल्याला ॲड करायला लागेल इफेक्ट आणि त्रिडोडम कॉपी इफेक्ट करायला लागते। कॉपी इफेक्ट केल्यानंतर आता आपल्याला बिटमॅप प्रोजेक्टवर चालला आहे मित्रांनो। आल्यानंतर मित्रांनो ॲरो क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता हे जे 13.26 सेकंडवर येऊन मित्रांनो अशा प्रकारे पेस्ट करून टाका लागते हे वाला इफेक्ट। तर मित्रांनो, आपल्या समोर मित्रांनो 3 इमेज सोडून मित्रांनो आपल्याला हे शेक इफेक्ट लावा लागते मित्रांनो। तर मित्रांनो, 3 इमेज सोडून मित्रांनो आपण हे शेक इफेक्ट लावूया दुसरीवाली। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर आपल्याला 15.29 सेकंडवर जाऊन मित्रांनो अशा प्रकारे पेस्ट करून टाका लागते हे वाली। तर मित्रांनो, परत मित्रांनो आपल्याला 3 फोटो सोडून मित्रांनो आपल्याला इमेजवर क्लिक करून इफेक्ट आणि त्रिडोडम पेस्ट इफेक्ट करायला लागते मित्रांनो अशा प्रकारे। तर मित्रांनो, परत मित्रांनो आपल्याला 3 इमेज सोडून मित्रांनो चौथ्या लेअरला आपल्याला पेस्ट करून टाका लागते मित्रांनो। तर परत मित्रांनो आपल्याला 3 इमेज सोडून मित्रांनो 3 फोटो सोडून मित्रांनो चौथ्या फोटोला आपल्याला हा वाला इफेक्ट लावा लागते। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो आपल्याला परत मित्रांनो 3 फोटो ॲड करून मित्रांनो हा वाला इफेक्ट ॲड करायला लागते। तर मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर परत आपल्याला 3 इफेक्ट सोडून मित्रांनो लास्टच्या लेअरला आपल्याला हे शेक इफेक्ट ॲड करायला लागते। तर मित्रांनो, आपल्या दुसरी शेक इफेक्ट आपली लावणं झालेले आहेत मित्रांनो। आता तिसरी शेक इफेक्ट कशी द्यायची आपण पाहू शकता मित्रांनो। शेक इफेक्ट आपल्या प्रेसेट लिंक ओपन करायची आहे मित्रांनो। आता हे वाली शेक इफेक्ट आपल्याला कॉपी करायची आहे मित्रांनो, इमेजवर क्लिक करून इफेक्ट आणि त्रिडोडम कॉपी पेस्ट करायला लागते। कॉपी पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्या बॅक येऊन जायला लागतं। बॅक आल्यानंतर आपल्या बिटमॅप प्रोजेक्टवर चालला आहे मित्रांनो। सिम्पलीसी आपल्याला आता काय करायला लागते मित्रांनो, आता आपण ते 2 लेअर मधातले आहेत मित्रांनो मित्रांनो
आता जे 14.18 सेकंडवर येऊन आपल्याला हे पेस्ट करून टाकावं लागते. परत मित्रांनो आपल्याला इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि थ्रीडम पेस्ट करावं लागते. जे आता मित्रांनो अशा प्रकारे केलं आहे मित्रांनो, आता हे वाली सोडून द्यावं लागते मित्रांनो. अशा प्रकारे केल्यानंतर परत मित्रांनो आपल्याला इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि थ्रीडम पेस्ट करावं लागते. तर मित्रांनो हे वाली जे शेक इफेक्ट मित्रांनो ते आपल्याला 2 इमेजला लावावं लागते, फोटोला ॲड करावं लागते. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण सोप्या पद्धतीने इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि थ्रीडम पेस्ट करावं लागते मित्रांनो. परत मित्रांनो इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि थ्रीडम पेस्ट करावं लागते. मित्रांनो नंतर मित्रांनो आपल्याला 20.29 सेकंडवर जाऊन मित्रांनो पेस्ट करावं लागते मित्रांनो. परत मित्रांनो आपल्याला इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि थ्रीडम पेस्ट करावं लागते. तर मित्रांनो अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो मधातली जे 3 नंबरचे मित्रांनो त्याला लावायची गरज नाही मित्रांनो. जे लास्टचे शेक इफेक्ट मित्रांनो त्याला लावायचे आहे. तर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे केल्यानंतर आपल्याला परत मित्रांनो इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि थ्रीडम पेस्ट करावं लागते. तर मित्रांनो आपल्याला काय करावं लागते मित्रांनो, अशा प्रकारे केल्यानंतर समोर येऊन जावं लागते मित्रांनो. 25.8 सेकंडवर मित्रांनो थ्रीडम पेस्ट करावं लागते. तर नंतर मित्रांनो आपल्या इमेजवर टॅप करून इफेक्ट आणि थ्रीडम पेस्ट करावं लागते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्व प्रकारचे ते तिसरी शेक इफेक्ट मित्रांनो ते ॲड केलेले आहे मित्रांनो. आता आपल्याला लास्टची शेक इफेक्ट आपल्याला कॉपी करावं लागते मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला इमेजवर टॅप करून मित्रांनो इफेक्ट आणि थ्रीडम कॉपी पेस्ट केल्यानंतर आपल्याला बॅक येऊन जावं लागते मित्रांनो. बॅक आल्यानंतर आपल्या बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करावं लागते मित्रांनो. सिम्पली ॲरो टच करून मित्रांनो आपली जे राहिले तुम्ही मित्रांनो, आता तिसरी शेक इफेक्ट लास्टची शेक इफेक्ट आपल्याला 15.19 सेकंडवरून आपल्याला हेवाला शेक इफेक्ट आपल्याला ॲड करावं लागते. तर मित्रांनो आपल्याला समोर येऊन जावं लागते मित्रांनो. 17.19 सेकंडवर थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट करावं लागते. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला नंतर काय करावं लागते मित्रांनो 19.26 सेकंडवर येऊन इफेक्ट आणि थ्री डॉट पेस्ट करावं लागते मित्रांनो. अशा प्रकारे तशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो आपल्याला परत मित्रांनो आपल्याला काय करावं लागेल 21.29 सेकंडवर मित्रांनो थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट करावं लागते. तर मित्रांनो सिम्पली आपल्याला अशा प्रकारे आपल्याला ह्या लास्टचा शेक इफेक्ट आपल्याला ॲड करावं लागते मित्रांनो. 24.1 सेकंडवर येऊन मित्रांनो अशा प्रकारे शेक इफेक्ट ॲड करावं लागते. तर मित्रांनो अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो 26.5 सेकंडवर येऊन जावं लागते मित्रांनो इफेक्ट आणि थ्री डॉट पेस्ट. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे तयार झाला मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक